ऐका रे तुम्ही सगळे जाणा मरे ह्या वर्षाच्या प्रेसिडेंटाच्या इलेक्शनाक आम्ही सगळ्यांनी नावा दिल्या पण ह्या फावट आम्ही इलेक्शन रनिंग रेस दवरून करूया. होय होय बरे बरे. अरे किती करता रे तुम्ही? अरे गेट सेट म्हणजे लाईनी राहा राहा पहिले आता. गेट सेट गो. Wicked Sunny. Wicked. गेट सेट गो. Wicked Sunny. इलेक्शन जिंकला. अरे वेळे नाव देऊ कुठ नाचले मरे. चल चल जाऊया. ए भाऊ तुझे नाव देऊ कुठ नाचले मरे. नाव होय ही इलेक्शनाची रेस असली. इलेक्शन आम्ही सगळे इलेक्शन जिंकपाक धावताली आणि तू आमका सगळ्यांक साइड मारल्यान इलेक्शन जिंकलो. माफ करा हांव इलेक्शना खातीर धांवा नसलो. अरे माझ्या फाटल्यान कुत्रो लागलोलो म्हणून हांव धांवतालो.